आपण महत्व मापन मापन या घटकातील काल मापन घड्याळ त्याचप्रमाणे त्याचे तास मिनिटे वेळ शाब्दिक उदाहरणे दिनदर्शिका अतिशय सुंदर सादरीकरण केलेलं आहे पहा सर. आज आपल्याला कागद मापन रीम दत्ता याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तर सरांना जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने विनंती करेल की त्यांनी आपलं मार्गदर्शन सुरू करावं. नक्कीच. सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा माझ्याकडे आलेला जो घटक आहे मापन आणि महत्व मापन, त्या घटकांतर्गत मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पाच उपघटक होते, त्यापैकी तीन उपघटक माझ्याकडे आलेले होते. सुरुवातीचा होता काल मापन, त्यानंतर दिनदर्शिका आणि आजच्या तासिकेसाठी आहे कागद मापन. परंतु कालच्या तासिकेमध्ये आपण दिनदर्शिकेविषयी जे मूलभूत संबोध होते किंवा विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या गोष्टी माहिती असणं अपेक्षित होतं त्यासाठी आपण दिनदर्शिकेच्या संदर्भाने असलेल्या ज्या बाबी होत्या त्या मी तुम्हाला काल सांगण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या काही बाबी राहूनही गेलेल्या असतील कदाचित, परंतु ज्या ज्या महत्वाच्या होत्या आणि विद्यार्थ्याच्या दृष्टीने आवश्यक होत्या त्या बाबी मी सांगण्याचा काल प्रयत्न केलेला आहे. आज थोडस एक कागद मापन हा जो भाग आहे यामध्ये फारस विशेष असं काही नाहीये, त्याचे एक तक्ता मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. त्या तक्त्याचा जर चांगला अभ्यास केला तर तुम्हाला कागद मापनामध्ये फारशी अडचण येणार नाही. परंतु काल सांगितल्याप्रमाणे मी म्हटलं होतं दिनदर्शिकेवरील आणखी एक दोन उदाहरणं आपण सोडवणार आहोत आणि त्यानंतर कागद मापनाकडे जाणार आहोत. तर पुन्हा एकदा आजची माझी शेवटची तासिका असेल, त्यामुळे आपल्या अहमदनगर जिल्हा परिषदेचे सीओ साहेब, त्याचप्रमाणे प्राथमिक शिक्षण विभागाचे जिल्हा शिक्षणाधिकारी आदरणीय भास्कर पाटील साहेब, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी कडू साहेब आणि सर्वच तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी, केंद्र प्रमुख आणि इयत्ता पाचवीच्या वर्गाला शिकवणारे सर्व वर्ग शिक्षक यांच्या सर्वांच्या सहकार्याने, त्याचबरोबर माझे तंत्रस्नेही मित्र डॉक्टर बाबासाहेब पवार हे माझे वर्गमित्र आहेत आणि रवी भापकर सर आणि सर्वात महत्वाचं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनाखाली हा प्रोग्राम राबवला जात आहे अशा आदरणीय कुलट मॅडम यांचे मी पुनश्च एकदा सर्वांचे प्रथम अभिनंदन करील, त्यांना धन्यवाद देईल आणि त्यांचे आभार मानील. कारण एक चांगला प्रेरणादायी विद्यार्थ्याच्या दृष्टीने हाती घेतलेला हा उपक्रम आहे. तर जाऊया आपण आपल्या तासिकेकडे. दिनदर्शिका हा कालचा राहिलेला थोडासा भाग आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालचे जे मुलं आहेत, आदित्य आहे, आदित्य डांगे आहे का जॉईन? हो सर. आदित्य बेटा बोर्ड दिसतोय का व्यवस्थित? हो. बोर्डवरचे अंक दिसत आहेत का सर्व? हो. व्हेरी गुड. ठीक आहे, तर आता तुमच्या समोर बघा, मी एक बोर्ड वरती एक तक्ता तयार केलेला आहे. एका बाजूला वर्ष आणि साल दिलेला आहे, एका बाजूला महिने व त्याचे संकेतांक दिलेले आहेत आणि हे जे इंग्रजी अक्षर तुम्हाला दिसत आहेत हे वेगळं काही नाहीये, प्रत्येक ग्रेग्रियन वर्ष जे आहे ज्याला आपण इंग्रजी महिने असं म्हणतो, जे ग्रेग्रियन वर्ष आहे त्या ग्रेग्रियन वर्षामध्ये जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्याचे क्रमवार प्रत्येक अध्याक्षर आहेत निळ्या पेनने लिहिलेली. इकडे सगळं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर अँड डिसेंबर हे प्रत्येक महिन्याचे अध्याक्षर आहेत. त्यानंतर डाव्या बाजूला जर तुम्ही पाहिलं वर्ष किंवा त्याला आपण साल म्हणतो ते या ठिकाणी दिलेलं आहे. 1900 ते 1999 या दरम्यानचं कुठलंही साल असेल, थोडंसं समजून घ्या आता, 1900 ते 1999 या दरम्यानचं कुठलंही साल असेल तर त्या सालासाठी दिलेले संकेतांक काळ्या रंगांच्या पेनने वरती लिहिलेले आहेत. त्यानंतर 2000 ते 2099 यापैकी कुठल्याही सालातील किंवा कुठल्याही वर्षातील एखाद्या तारखेचा वार तुम्हाला विचारला असेल त्यावेळेस तुम्ही खाली निळ्या रंगाने दिलेले संकेतांक वापरायचे आहेत. तक्ता समजायला थोडासा सोपाच आहे तसा, फक्त अंक लक्षात ठेवायला जरा अवघड आहे, परंतु सरावाने या गोष्टी होऊ शकतात. आपल्याला माहिती आहे आपला आधार कार्डचा नंबर हा 12 अंकी असतो. बघा, आधार कार्डचा नंबर 12 अंकी असतो, जसं आपला आपण आधार कार्डचा नंबर आपल्या पाठ असतो तसे हे सुद्धा 12 अंक आहे आणि वरचे महिने आपल्याला क्रमाने घ्यायचे आहेत. हा जर 12 अंकी 2 नंबर तुम्ही पाठ केले तर तुम्हाला
या तक्त्याच्या अनुषंगाने किंवा या तक्त्याचा वापर कसा करायचा आहे यावरती दोनच उदाहरणं मी घेणार आहे आणि ते दोन उदाहरणं घेतल्यानंतर या तक्त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला थोडक्यात समजून देणार आहे. सर्वांनी कदाचित स्क्रीनशॉट घेतला असेल तर हे संकेतांक आपल्याला आपले प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो आणि जे जे शिक्षक बांधव माझे या ऑनलाइन क्लासला जॉईन असतील त्यांना माझी थोडीशी विनंती आहे की थोडस मुलांच्या दृष्टीने हा भाग तुम्हाला कठीण वाटेल परंतु सरावान ती मुलं करू शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देणारे जे विद्यार्थी आहेत एमपीएससी यूपीएससी सारख्या त्या किंवा आपल्या शिक्षक बांधवांना सुद्धा या तक्त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. फक्त हा तक्ता आता मी थोड्या वेळात पुसणार आहे परंतु हा तक्ता पुसल्यानंतर या तक्त्यावर आधारित उदाहरण आपण घेणार आहोत आणि या तक्त्याचा वापर कसा करायचा आहे हे मी तुम्हाला तक्ता पुसल्यानंतर अगोदर वापर कसा करायचा आहे ते सांगणार आहे. त्यानंतर याच्यावर आधारित मी दोनच उदाहरणं घेणार आहे आणि मग आपण कागद मापन या भागाकडे जाणार आहोत. तर आशा करतो अपेक्षा करतो आपण सर्वांनी स्क्रीनशॉट घेतला असेल. मी विद्यार्थी मित्रांना सूचनाही दिलेल्या होत्या शक्यतो आपले माईक बंद असावेत त्याप्रमाणे सर्वजण फॉलो करतात. त्याबद्दल जॉईन असलेल्या आणि आता 5वीच्या वर्गाच्या शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांचं अभिनंदन. तुम्ही स्क्रीनशॉट काढला असेल आणि ज्यांच्याजवळ लेखन साहित्य असेल त्यांनी लेखन साहित्याच्या माध्यमातून हा तक्ता लिहून सुद्धा घेतलेला असेल तर फक्त तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी बोर्डवर मी अरेंजमेंट केलेली आहे स्क्रीनशॉटच्या माध्यमातून सगळ्यांनी. अंजली अंजली बेटा काय मी बोर्डवर पुसू शकतो का आता घेतलंय ना व्यवस्थित मांडणी करून? हो ओके. तर चला हा तक्ता कसा एक मिनिट थोडस आता पाहिलेला आपला जो तक्ता आहे हा तक्ता आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय. पहिल्यांदा काय करायचं पहा उदाहरण आल्यानंतर सुरुवातीला दिलेली तारीख घेईल. आता मी जे बोर्डवर लिहिलं आहे ते सुद्धा सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्या. थोडा वेळ जाईल पण आपलं पुढचं काम सोपं होईल. दिलेली तारीख ते उदाहरण घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल याचा वापर कसा करायचा आहे. पण मी आत्ताच्या बोर्डवरती बाबी मांडतोय. तुमच्याकडे निश्चितच वही आणि पेन असेल. ज्यांना थोडासा तांत्रिक प्रॉब्लेम असेल रेंज व्यवस्थित नसेल बोर्डवरचं व्यवस्थित दिसत नसेल तर मी थोडं स्लो बोलतोय त्या पद्धतीने आपण वहीमध्ये नोटडाऊन करून घ्या. दिलेली तारीख त्यानंतर दिलेल्या महिन्याचा संकेतांक दिलेली तारीख दिलेल्या महिन्याचा संकेतांक जो की आत्ताच्या तक्त्यामध्ये सर्व संकेतांक मी लिहून दिलेले आहेत. दिलेली तारीख दिलेल्या महिन्याचा संकेतांक त्यानंतर दिलेले वर्षाचे शेवटचे दोन अंक दिलेले वर्ष दिलेल्या वर्षाचे शेवटचे दोन अंक म्हणजे आपण जसं लिहितो ना 2023 ही तारीख मी तर टाकलेली आहे 23 घ्यायचे फक्त. दिलेल्या वर्षाचे शेवटचे दोन अंक थोडं समजायला अवघड आहे परंतु एकदा का समजलं तर मग आपल्याला कुठल्याही तारखेचा वार या तक्त्याच्या आधारे निश्चित काढता येईल. त्यानंतर दिलेले वर्ष भागिले चार दिलेले वर्ष भागिले चार हे दिलेल्या वर्षाला चारने भागल्यानंतर येणारा भागाकार
आणि हा भागाकार जो असेल त्याची बाकी जी उरेल त्या बाकीचा विचार करायचा नाही. पूर्णांकामध्ये जो भागाकार येईल तो इथे घ्यायचा आहे आणि या सर्वांची करायची आहे बेरीज. आता आपण उदाहरण घेतल्यानंतर तुम्हाला कळेल या सर्वांची बेरीज. जी सर्वांची बेरीज येईल त्या बेरजेला 7 ने भागायचे, भागिले 7, आठवड्याचे वार 7 असतात, 7 ने भागायचं. तुमची तर दिलेली तारीख मांडायची. आता तुम्ही जो तक्ता पाहिलेला आहे त्या तारखे, तुम्हाला जी तारीख दिलेली आहे त्या तारखेचा जो महिना आहे त्या महिन्याचा संकेतांक इथे लिहायचा आहे. दिलेले वर्ष असेल समजा 2023, मग 2023 मधले शेवटचे 2 अंक इथे घ्यायचे. दिलेले वर्ष मग 2023 चे त्याचे पण शेवटचे 2 वर्ष घ्यायचे, 2 अंक घ्यायचे त्याला भागिले 4, आणि या सर्वांची बेरीज घ्यायची आणि त्या बेरजेला भागिले 7. भवर जीविका आहे का क्लासला जॉईन? भवर जीविका नाही सर, भवर जीविका नव्हती आलेली, आदित्य आणि अंजलीला ऍक्सेस दिलेला आहे. बर बर, आदित्य डांगे का आदित्य वरगुडे? आदित्य डांगे. हॅलो सर. आदित्य, आता हे तुम्ही लिहून घेतलंय का सर्व? हो. बोर्ड वरच दिसतंय ना सर्वांना? हो. काही अडचण नाहीये ना? नाही. ठीक आहे, ज्यांना स्क्रीनशॉट काढणं शक्य आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि ज्यांच्याकडे लेखन साहित्य आहे त्यांनी लिहून घ्या. कारण मला याच्यानंतर आणखीन एक बाब मांडायची आहे आणि त्यानंतर आपल्या उदाहरणाकडे जायचं आहे. दिलेली तारीख, दिलेल्या महिन्याचा संकेतांक, दिलेल्या वर्षाचे शेवटचे 2 अंक आणि दिलेले वर्ष भागिले 4. इथं एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, दिलेले वर्ष भागिले 4 करताना शेवटचे 2 अंक घ्यायचे वर्षाचे आणि भागाकाराचा भागाकार केल्यानंतर आलेला भागाकार घ्यायचा, बाकी किती उरली त्याचा विचार करायचा नाहीये. आणि आता पुढे पुढची एक जी बाब मी सांगणार आहे ती थोडक्यामध्ये लक्षात घ्या. आता मी पुसतोय कारण मला थोडेसे बोर्ड छोटा आहे, हे त्या ठिकाणी ठेवणं जरा अपेक्षित होतं, परंतु तुम्ही मात्र सर्वांनी नक्कीच लिहून घेतलेलं असेल. त्यानंतर पुढे मी जी गोष्ट सांगणार आहे ती सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्या, कारण अंतिम उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी पुढील भाग महत्वाची आहे. मी तुम्हाला शेवटी सांगितलेलं आहे, पहा माईक चालू आहे, प्लीज माईक बंद करा. अंजली तू माझी टाकू शकतो. बाकी आणि वार हा एक भाग लिहून घ्या. आता मी लिहिणार आहे तो, जेव्हा शेवटची तुम्ही बेरीज केल्यानंतर, तुम्ही आता लिहून घेतलंय सर्वांची एकूण बेरीज केल्यानंतर आलेल्या बेरजेला 7 ने भागल्यानंतर त्या भागाकाराची जी बाकी उरणार आहे ती बाकी आपल्याला आपला वार निश्चित करण्यासाठी अतिशय महत्वाची आहे. मग समजा तुमच्या भागाकाराची बाकी 1 उरली, 2 उरली, 3 उरली, 4 उरली, 5 बाकी उरली, 6 उरली, अंजनी 7 बाकी उरेल का रे? नाही नाही, कारण आपण 7 ने भागणार आहोत. व्हेरी गुड अंजली, 7 ने भागणार आहोत त्याच्यामुळे 7 बाकी उरणार नाही. मग आता बाकी 0 उरू शकते, बाकी 0 येऊ शकते. आपण जेव्हा आलेल्या बेरजेला 7 ने भागणार आहोत तेव्हा बाकी 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 5 असेल, 6 असेल किंवा 0 असेल. अंजलीने छान उत्तर दिलं, म्हणजे अंजली तुझं अतिशय काळजीपूर्वक लक्ष क्लास कडे आहे. आता पुढे जेव्हा बाकी 1 उरेल तेव्हा आलेला वार कोणता असेल, बाकी 0 उरेल तेव्हा आलेला वार कोणता असेल हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बाकी 1 उरेल तेव्हा आलेला वार हा रविवार असेल. भागाकाराची बाकी या क्रमाने जायचे. आता 2 उरेल हे पण लक्षात ठेवायला सोपं आहे, सोमवार फक्त रविवारने सुरुवात करा. रविवारने सुरुवात केल्यानंतर क्रमवार पुढे जा, हे लक्षात ठेवायला सोपं आहे. बाकी 6 असेल तेव्हा शुक्रवार,
आणि बाकी शून्य असतील त्यावेळेस तोच वार येतो म्हणजे शनिवार. आदित्य दिसतंय फळ्यावरच सगळं लिहून घेतलंय व्यवस्थित. आदित्य हो सर. बोर्ड वरच दिसतंय ना काय असं व्हायब्रेट वगैरे व्हेरिएशन वगैरे येत नाही ना ब्लर वगैरे? हो सर येतय. थोडं येतंय का ब्लर? हो. तर मी जर दिसत नसेल तर थोडस ऍडजस्टमेंट करून बघतोय, नाहीतर सांगतोय. बघा पुढचा भाग जो आहे आपण अगोदरच्या भागामध्ये जे पाहिले एकूण आलेली जी बेरीज आहे त्या बेरजेला सातने भागल्यानंतर काय करायचंय बाकी एका बाजूला विद्यार्थी मित्रांनो डाव्या बाजूला लिहून घ्या. बाकी एक दोन तीन चार पाच सहा आणि शून्य अशा पद्धतीने लिहा आणि बाकी एक असेल तेव्हा वार रविवार असेल आणि त्याप्रमाणे खाली या. बाकी दोन सोमवार, बाकी उरली तीन वार मंगळवार, बाकी उरली चार येणारा वार बुधवार, बाकी उरली पाच येणारा वार गुरुवार, बाकी सहा येणारा वार शुक्रवार आणि बाकी उरली शून्य त्यावेळेस येणारा वार असेल शनिवार. अंजली दिसतोय का दिसतोय का बोर्ड? अंजली थोडा ब्लर होतोय. आता नाही दिसत. आता दिसत असेल मला वाटत. अंजली दिसतोय. हा जरा सेट झाला ना तो हल्ल्यानंतर दिसत नाही, सेट झाल्यावर दिसेल तो. आता रेंज चा प्रॉब्लेम आहे. हा लागला, दिसायला लागला आता. ओके पवार सर, थँक्यू थँक्यू. ठीक आहे, तरी पण जरी दिसत नसेल कोणाला तरी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जाऊया आपण आपल्या उदाहरणाकडे. दोनच उदाहरणं घेणार आहे, मग नंतर आपण उर्वरित अर्ध्या तासामध्ये कागद मापनाकडे जाणार आहोत. कागद मापन हा भाग सुद्धा मी तुम्हाला अतिशय सुटसुटीत पद्धतीने एका तक्त्याच्या माध्यमातून समजावून देणार आहे, ज्याचा की आता मी जे तुम्हाला शिकवतोय. कुठली गोष्ट पहा, ज्यावेळेस माणसाकडे काही शोधकृती असते. 2003 सालची गोष्ट आहे. मी स्वतः इयत्ता सातवीच्या प्रशिक्षणासाठी राळेगण सिद्धी या ठिकाणी गेलो होतो आणि तिथे आपले पंढरीनाथ राणे ज्यांची गणितासाठी अतिशय उत्कृष्ट पुस्तक आहे त्या लेखकाचं आमची बातचीत म्हणजे प्रत्यक्ष आम्हाला त्यांना भेटण्याची संधी मिळाली. त्यावेळेस त्यांच्याकडनं हा तक्ता मी समजून घेतलेला आहे आणि आता तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तरी सगळ्यांनी थोडस विद्यार्थ्याच्या दृष्टीने मला असं वाटतंय म्हणजे माझं मन असं सांगतंय की एवढं कॉम्प्लिकेशन कसं, पण एकदा का सराव झाला तर आता उदाहरण घेतल्यानंतर तुमच्या गोष्ट लक्षात येईल. प्रश्न असा आहे, एक जानेवारी 1987 साली गुरुवार होता. एक जानेवारी माहित कोणाचं करा. एक जानेवारी 1987 साली गुरुवार होता. तर एक जानेवारी 1993 साली कोणता वार असेल किंवा कोणता वार आता हा झालेला आहे, कोणता वार होता? ज्यांना दिसण्याचा प्रॉब्लेम असेल, बोर्ड दिसत नसेल, त्यांच्यासाठी उदाहरण मी रिपीट करतोय. 1 जानेवारी 1987 साली गुरुवार होता. तर 1 जानेवारी 1983 साली कोणता वार होता? बघा आता आपण मी काल शिकवल्याप्रमाणे एक जानेवारी 1987 साली तर
1 जानेवारी 1993 साली कोणता वार होता असा आपला प्रश्न आहे। तर बघूया आपल्या क्लुप्तीचा आपण वापर करूया। आपल्याला दिलेली तारीख आहे बघा 1 जानेवारी। दिलेली तारीख 1 जानेवारी। त्यानंतर आपला जानेवारी महिन्याचा संकेतांक काय आहे? आपल्या जानेवारी महिन्याचा संकेतांक तुमच्या तक्त्यामध्ये आहे बघा सुरुवातीला 1900 ते 1999 या ठिकाणी जो संकेतांक वापरायचा आहे तो संकेतांक पुन्हा 1 आहे। त्यानंतर आपल्याला दिलेले वर्ष जे आहे 1993 सालचा वार आपल्याला काढायचा आहे, त्याचे 2 अंक शेवटचे 93 बरोबर। आता 93 ला आपल्याला भागायचं आहे 4 ने। त्र्याण्णव भागिले 4 हा भागाकार करायचा आहे शेवटचे 2 अंक घेऊन। 4 × 2 = 8 खाली उरला 1 वरून घेतले 3 × 4 = 12 बाकी उरली 1। फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या, या बाकीचा आपल्या उदाहरणाशी संबंध नाही, आपल्याला इथे फक्त आलेला भागाकार घ्यायचा आहे तो आहे 23। या सर्वांची करायची आहे बेरीज। इथे फक्त 2 गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं मुलांचं। सुरुवातीला आपण इथं दिलेल्या वर्षाचे शेवटचे 2 अंक घेऊन जो भागाकार करणार आहोत तो भागाकार केल्यानंतर आलेला भागाकारच विचारात घ्यायचा आहे, हा बाकीचा विचार करायचा नाही। या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे 3 × 3 = 6 × 1 = 7 × 1 = 8 आणि 9 × 2 = 11 ही बेरीज आलेली आहे 118। आता 118 ही जी बेरीज आलेली आहे या बेरजेला आपल्याला 7 ने भागायचे। विद्यार्थी मित्रांनो ही खाली जी आलेली बेरीज आहे या बेरजेला आपण 7 ने भागूया। 118 / 7 हा भागाकार केल्यानंतर 7 × 1 = 7 आणि उरले 4 वरून घेतले 8। सात सहा 42 खाली उरले 6। आता मात्र विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ही बाकी महत्वाची आहे। बघा सुरुवातीला आपण इथे जे केलं त्या ठिकाणी भागाकार महत्वाचा होता आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र आपल्याला बाकी महत्वाची आहे। आणि आता उदाहरण घेण्यापूर्वी तुम्हाला मी सर्वांना या ठिकाणी बाकी उरल्यानंतर कोणता वार येतो तर आत्ता जी बाकी उरलेली आहे ती बाकी आहे 6 आणि बाकी 6 असताना येणारा वार आहे शुक्रवार। म्हणजे या उदाहरणाचं उत्तर आहे 1 जानेवारी 1993 साली शुक्रवार होता। आता कदाचित सुरुवात आहे समजायला थोडंसं क्लिष्ट गेलं असेल, परंतु संकेतांकाचा वापर केला आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर वापर तुम्ही केला तर तुम्ही कोणत्याही तारखेचा वार काढू शकता संकेतांकाचा वापर करून। आता मी बोर्ड पुसतोय, फक्त जाता जाता दुसरं उदाहरण जास्त लांबणीचं न घेता आपण काय करूया, आजचा वार आहे, आजची दिनांक आहे 21 आणि महिना आहे 12 आणि साल आहे 23। आजचाच उदाहरण आपण या ठिकाणी थोडक्यात घेऊन बघूया, येतंय का बघूया, कारण माझ्याकडे जो सापडलेला कागद आहे त्याबद्दल एका संकेतांकाबद्दल थोडस डाऊट आहे मला, तो मी तुम्हाला सांगेन। बघा आजची तारीख आहे 21, आपण तारीख घेतली, त्यानंतर आजचा जो महिना आहे तो 12 महिना आहे आणि तो 12 महिना 2000 ते 2099 या कालावधीत मधला आहे। म्हणून तुम्हाला मी जो सुरुवातीला बोर्डवरती तक्ता दाखवला होता त्या बोर्ड मध्ये आपल्याला खालच्या रकान्यातील डिसेंबर महिन्याचा संकेतांक घ्यावा लागेल, तो संकेतांक आहे 5। त्यानंतर चालू वर्ष जे आहे ते आहे 23, ते घेतले। त्यानंतर आपल्याला या वर्षाला 4 ने भागायचंय मित्रांनो, 23 / 4 हा भागाकार केल्यानंतर 4 × 5 = 20 बाकी उरली 3। इथे या ठिकाणी
पुन्हा एकदा सांगतोय मी तुम्हाला, या ठिकाणी बाकी महत्वाची नाही, या ठिकाणी आपल्याला भागाकार महत्वाचा आहे आणि यांची करायची आहे पुन्हा आपल्याला बेरीज. पाचन तीन आठ, आठन पाच तेरा, तेराने चौदा, हत्साला एक, ही बेरीज आली मित्रांनो चोपन्न. बेरीज चोपन्न आलेली आहे बघा. आता आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये जायचंय. आपल्याला आलेल्या बेरजेला आठवड्याचे वार सात आहेत म्हणून सातने भागायचं आहे. चोपन्न भागिले सात हा भागाकार करताना साती साती एकोणपन्नास, बाकी उरणार आहे पाच. आता मात्र मित्रांनो आपल्याला बाकी महत्वाची आहे, उरलेली बाकी पाच आहे आणि पाच बाकी उरल्यानंतर येणारा पाच साठीचा वार कोणता आहे ते तुम्ही तुमच्या लिहून घेतलेल्या बाबीमध्ये बघू शकता. पाच तारखेचा वार गुरुवार आहे आणि आजच गुरुवार सुद्धा आहे. अंजली समजतय? हो. आदित्य बेटा समजतय? हो सर. हो सर. दोन उदाहरणं घेतलेत म्हणजे मला थोडस अपेक्षित असं होतं की विद्यार्थ्याच्या दृष्टीने थोडासा क्लिष्ट घटक आहे. अगदी मी याचा वापर माझ्या वर्गात सुद्धा अजून फारसा केलेला नाही, परंतु तुमच्या पुढे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला दिनदर्शिका हा भाग आपण काल आणि आज पाहिलेला आहे. तुमचा सर्व विद्यार्थी मित्रांचा प्रतिसाद नक्कीच चांगला आहे आणि तंत्रज्ञ मित्र माझे डॉक्टर बाबासाहेब पवार यांनी मला मध्ये सूचना देऊन खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे की ऍडजस्टमेंट कशी करावी आणि विद्यार्थ्यापर्यंत चांगलं व्यवस्थित कसं पोहोचता यावं. आता तांत्रिक बाबीमध्ये रेंज नसणं, थोडस ब्लरिंग होणं हे समजून घ्या बाळांनो. आता जाऊया आपण कागद मापन या घटकाकडे. आजचा आपला खराब माझी खरी माझी तासिका होती कागद मापनाच्या संबंधाने, परंतु कालच्या तासिकेमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिनदर्शिका हा घटक अतिशय महत्वाचा आहे. त्याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, ते म्हणजे दिनदर्शिका समजायला थोडस अवघड आहे, पण एकदा का समजलं मग मात्र उदाहरण सोडायला फारशी अडचण येत नाही. आणि विशेष म्हणजे दिनदर्शिका हा घटक पेपर एक मध्ये गणितामध्ये जे प्रश्न असतात त्यामध्ये सुद्धा आहे आणि पेपर दोन मध्ये बुद्धिमत्तेमध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सुद्धा हा घटक आहे दिनदर्शिका, म्हणून मी त्याला थोडासा जास्त वेळ दिलाय. तर ठीक आहे, आता कागद मापनाकडे माझ्याकडे साधारणपणे पुढील अर्धा तास आहे. या अर्ध्या तासामध्ये आपण कागद मापनावरची काही उदाहरणे घेऊ आणि मग आपण थांबूया. तर आता कागद मापन हा जो भाग आहे, कागद मापनामध्ये आपल्याला चार गोष्टी माहिती असाव्यात. त्यामध्ये डझन दस्ता, त्यानंतर ग्रोस आणि त्यानंतर रिम, ह्या चार गोष्टी माहिती असाव्यात. दस्ता किती कागदांचा मिळून होतो, ग्रोस किती कागदांचा असतो आणि रिम किती कागदांची असते. बघा, मी सुरुवातीला कागद हा शब्द वापरतोय. डझन किती कागदाचा, दस्ता किती कागदाचा, ग्रोस किती कागदांचा आणि रिम किती कागदांची. त्यानंतर याचंच कन्वर्जन मित्रांनो आपल्याला डझन मध्ये सुद्धा करावं लागतं. आता मी सुरुवातीला कागदांची संख्या सांगितली, आय विल रिपीट. एक डझन बरोबर 12 कागद, एक दस्ता बरोबर 24 कागद, एक ग्रोस बरोबर 144 कागद आणि एक रिम बरोबर 480 कागद. हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगताना मित्रांनो कागदामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर याचं डझन मध्ये कसं होतं तर तेही सांगणार आहे आणि त्यानंतर दस्त्यामध्ये कसं रूपांतर होतं तेही सांगणार आहे. कारण जेव्हा आपण आता पुढील प्रश्न घेऊ त्यावेळेस कागद, डझन आणि दस्ते यांचा एकमेकाशी कसा संबंध येतो हेही आपण पाहणार आहोत. फक्त आता जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की या एककाचा वापर करताना थोडस फळाकडे फळा दिसत असेल तर फळाकडे लक्ष द्या. आता मी जी चार शब्द फळ्यावरती लिहितोय, पहिला शब्द आहे डझन, दुसरा शब्द आहे दस्ता, तिसरा शब्द आहे ग्रोस चौथा शब्द आहे रिम.
कदाचित नोट डाऊन करा, या दोन्ही गोष्टी नोट डाऊन करा, चालता चालता तुम्हाला या गोष्टीचा प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच फायदा होईल. त्यानंतर मी याला विरुद्ध दिशेने लिहितोय पहा, रिम. त्यानंतर ग्रोस, त्यानंतर दस्ता आणि त्यानंतर डझन. ज्यांना शक्य आहे बाळांनो स्क्रीनशॉट काढा, ज्यांना शक्य आहे. मी थोडस आज माझा स्पीड कमी केलेला आहे, कारण उदाहरणं जास्त घेण्यापेक्षा त्याचं बेसिक समजून घेतलं तर आपल्याला उदाहरणं सोडवताना अडचण येत नाही. आता हा जो लाल रंगाने लिहिलेली ओरची जी ओळ आहे ती आपल्याला सांगते की कागद मोजताना हा चढता क्रम आहे. बघा, डझन पेक्षा मोठा दस्ता, दस्त्यापेक्षा मोठा ग्रोस, ग्रोस पेक्षा मोठी रिम. त्यानंतर खालचा निळ्या रंगाने लिहिलेली जर ओळ पाहिली किंवा निळ्या रंगाने लिहिलेले चार शब्द पाहिले तर तो कागद मोजताना आपण जे एकक वापरली आहे तो उतरता क्रम आहे. रिम पेक्षा लहान ग्रोस, ग्रोस पेक्षा लहान दस्ता, दस्ता पेक्षा लहान डझन. हे फार महत्वाची बाब आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. मग परीक्षेमध्ये प्रश्न आल्यानंतर आपला गोंधळ कधीच होणार नाही. आपण मूलभूत संकल्पना, बेसिक कन्सेप्ट प्रत्येक घटकाने आहे समजून घेतले, मग ते घटक ते संबोध आपल्याला परफेक्ट समजलेले असतील तर आपल्याला उदाहरण कसंही फिरू द्या. मी पहिल्या तासिकेमध्येही सांगितलं होतं, अभ्यासक्रम तोच असतो, अभ्यासक्रम तोच असतो, दरवर्षी प्रश्नपत्रिका तीच असते. फक्त बोर्डाच्या ज्या अंतिम टप्प्यातल्या किंवा शासकीय परीक्षा होतात त्यामध्ये शक्यतो प्रश्न रिपीट होत नाही, परंतु अभ्यासक्रम तोच असतो. मग अभ्यासक्रम तोच आहे, मग प्रश्नपत्रिका काढताना काय केलं जातं विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त प्रश्नाचं स्वरूप बदलवलं जातं, प्रश्न फिरवला जातात, एकक फिरवली जातात, एवढंच केलं जातं. आणि काही वेळा प्रश्नाचा जे स्वरूप असतं ते प्रश्नाचं स्वरूप वाढवलेलं असतं. आता याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल, प्रश्नाचं स्वरूप कसं वाढवलेलं असतं बघा. आता आपण दिनदर्शिकेवरती एक जो प्रश्न घेतला तो दिनदर्शिकेवरचा माझा प्रश्न असा होता, 1 जानेवारी 1987 साली गुरुवार होता तर 1 जानेवारी 1993 साली कोणता वार होता. हाच प्रश्न एका प्रश्नपत्रिकेमध्ये वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. बघा, मी अगदी प्रश्न शॉर्टकट विचारला, आपल्याला लिखाणाची मर्यादा होती, मी तो प्रश्न शॉर्टकट केला, पण तो प्रश्न कसा होता म्हणजे प्रश्नाचं स्वरूप परीक्षेमध्ये कसं बदलतंय, अवघड काहीच नसतं. बघा, उत्तर तेच आहेत, पर्याय तेच आहेत, परंतु आता आपण दिनदर्शिकेवर आधारित सोडवलेला जो प्रश्न आहे तो एका प्रश्नपत्रिकेत मला कसा पाहायला मिळाला ते सांगतो. म्हणजे फक्त प्रश्नाचं स्वरूप बदलून विद्यार्थ्यांना थोडस जास्त चालना दिली जाते किंवा जास्त विचार करायला भाग पाडलं जातं, एवढं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये महत्वाचं वैशिष्ट्य असतं. आता बघा, हा प्रश्न मी जो 2 ओळीत विचारलाय तो एका प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने विचारला होता मी फक्त तोंडी सांगतोय. तो प्रश्न असा होता, 1987 1988 1989 1990 या सालाची सुरुवात अनुक्रमे गुरुवार, शुक्रवार, रविवार, सोमवार रोजी झाली. तर 1993 साली सुरुवात कोणत्या वाराने झाली असेल. बघा, मी जो प्रश्न विचारलेला आहे तोच प्रश्न आहे, 1993 सालचाच 1 जानेवारी 1993 चाच वार आपल्याला काढायचा आहे, पण प्रश्न त्यांनी इतका लांबलचक केलेला आहे. म्हणजे परीक्षेमध्ये आपण प्रश्नाला समजून घेणं महत्वाचं असतं, त्याचबरोबर आपले मूलभूत संबोध त्या त्या घटकाचे क्लिअर असावेत, म्हणजे फारशी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अडचण येणार नाही. चला जाऊया आपण आपल्या कागद मापनाच्या भागाकडे. हा भाग तुम्हाला मी मुद्दा म्हणून असा थोडासा सविस्तर आणि गोंधळात विद्यार्थ्याचा गोंधळ कुठे होतो हे माझ्या अनुभवातून अनेक वेळा लक्षात येतं. डझन दस्ता शक्यतो विद्यार्थी व्यवस्थित प्रकारे करतात, मग ग्रोस मध्ये जाताना काय होतं, रिम मध्ये जाताना काय होतं, त्या रिमचे डझन करताना काय होतं, हा गोंधळ दूर करण्यासाठी मी आता एक तुमच्या पुढे सोप्या पद्धतीने एक तक्ता घेऊन आलेलो आहे. तो तक्ता तुमच्या लक्षात आणून देतो आणि उदाहरण मला 3-4 झाले तरी चालतील आपल्या वेळेमध्ये, त्याने फारसा फरक पडणार नाही. परंतु हा पुढील जो तक्ता आहे नुसता तक्ता देऊन उपयोग नाही, मी तुम्हाला आता जो दिनदर्शिकेच्या संदर्भाने संकेतांक असलेला तक्ता दिला तो मला 2003 साली एका ठिकाणी पाहायलाही मिळाला होता, परंतु तो तक्ता वापरावा कसा हे मला प्रत्यक्ष त्या पुस्तकाचे लेखक योगायोगाने भेटले, त्यांच्याशी चर्चा झाली आणि मग तो तक्ता वापरण्याची अचूक पद्धती मला समजली. आता मी तुमच्या समोर एक कागद मापनाचा तक्ता ठेवतोय. मला नाही वाटत
की कुठल्याही पुस्तकामध्ये, कारण मी आता बऱ्याच वेळा दिवस झाले हा शिष्यवृत्तीचं काम करण्याचा प्रयत्न करतोय, हा तक्ता मलाही डायरेक्टली कुठल्याही पुस्तकामध्ये सापडलेला नाहीये. आदित्य बोल, माझा चार्ट आहे का आदित्य? हो सर. व्यवस्थित दिसतो बेटा? हो सर. ओके ओके, व्हेरी गुड. थोडस तांत्रिक बाबीमध्ये रेंज वगैरे प्रॉब्लेम आला किंवा मी थोडस तांत्रिक बाबीमध्ये निश्चित कमी आहे हेही मी मान्य करणार आहे, परंतु जरी तांत्रिक बाबीत कमी असलो तरी विद्यार्थी आणि शिक्षकांचं याचं नातं सांभाळताना विद्यार्थ्यापर्यंत कसं पोहोचावं याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असतो. कागद मापन हा घटक आता आपण पाहतोय आणि तुम्हाला सुरुवातीला मी त्यातले काही संबोध आहेत, मूलभूत संकल्पना आहेत किंवा त्याची एकक आहेत ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा, स्क्रीनशॉट घ्या किंवा ज्या विद्यार्थी मित्रांकडे वही पेन असेल त्यांनी पटकन लिहून घेतलं तरी चालेल. या ठिकाणी लिहिताना ऍक्युरेसी असावी, म्हणजे तुमचा चार्ट किती सुंदर आहे याला महत्व नाही, पण त्या चार्ट मधले अंक व्यवस्थित लिहून घ्या. बघा, एक डझन म्हणजे 12 कागद, 12 कागदाचा होतो एक डझन. आणि आपल्याला डझनाचा दस्ता विचारला, एक डझन म्हणजे किती दस्ते असं जर विचारलं तर ते येतील 1/2 दस्ता. एक डझन कागद 12, डझनामध्ये एका डझनामध्ये असणारे कागद 12, डझन 1, आणि दस्ते जर विचारले, एका डझनचे दस्ते विचारले तर ते 1/2 दस्ता येईल. त्यानंतर एका दस्त्याचे कागद 24, एका दस्त्याचे डझन जर विचारले तर 2, आणि दस्ता 24 कागद म्हणजे 1 दस्ता. त्यानंतर ग्रोस, एक ग्रोस बरोबर 144 कागद, पण तुम्हाला असं विचारलं एक ग्रोस म्हणजे किती कागद, किती डझन कागद, तर त्याचं उत्तर असेल 12. तुम्हाला असं विचारलं एक ग्रोस म्हणजे किती दस्ते, त्याचं उत्तर असेल 6. त्यानंतर एक रिम बरोबर 480 कागद, पण तुम्हाला असा प्रश्न विचारला विद्यार्थी मित्रांनो, एक रिम म्हणजे किती डझन कागद, तर त्याचं उत्तर असेल 40. हाच प्रश्न बदलवला, एक रिम म्हणजे किती दस्ते, तर त्याचं उत्तर असेल 20. मला वाटतं अंजली तत्ता समजलाय? हो. लक्षात येतोय? हो. अंजली बोल, घाई होते माझ्याकडनं सांगण्यात? नाही. ओके, सर्वांनी हा तक्ता थोडासा लक्षात घ्या, म्हणजे कागद मापनावरील आता माझं पुढचं काम विद्यार्थी मित्रांनो सोपं झालेलं आहे, तुमचंही पुढचं काम सोपं झालेलं आहे. हा तक्ता तुमच्याकडे असू द्या, हा तक्ता मी स्वतः थोडस माझ्या कल्पनेने तयार केलेला आहे आणि याचा वापर तुम्हाला निश्चितच पुढील उदाहरणे सोडवण्यासाठी होईल. ठीक आहे, आता मी तक्ता सर्वांनी पाहिला असेल तक्ता बाजूला ठेवतोय आणि पुढील 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण काही याची उदाहरणे घेणार आहोत आणि आपण थांबणार आहोत. पहा, मी आता थोडस उदाहरण तुम्हाला लिहून देतोय, कारण माझी पहिली सूचना विद्यार्थी मित्रांसाठी होती आपल्याकडे लेखन साहित्य असावं. उदाहरण लिहून घ्या, तुम्ही उदाहरण लिहिणार आहात आणि त्या उदाहरणाचे पर्याय जे आहेत, प्रश्नाचे पर्याय जे आहेत ते मी तुमच्या बरोबर फळ्यावर लिहिणार आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, एक ग्रोस कागदापैकी 84 कागद वापरले. एक ग्रोस कागद आहे त्यापैकी 84 कागद वापरलेले आहेत. एक ग्रोस कागदापैकी 84 कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? एक ग्रोस कागदापैकी 84 कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? या प्रश्नाचे पर्याय मी लिहितो तुमच्या समोर. पर्याय क्रमांक 1 आहे 60 कागद, पर्याय क्रमांक 2 आहे 5 डझन कागद,
पर्याय क्रमांक तीन आहे 144 कागद आणि पर्याय क्रमांक चार आहे पर्याय एक व दोन बरोबर। बघा गणित तुम्ही लिहून घेतलं असाल सर्व विद्यार्थी मित्रांनी, सर्व गणिताचे तुम्ही सर्वांनी गणित लिहिलं असेल। सर पर्याय चार नंबर बरोबर। ठीक आहे, ज्याने काढलं आदित्य बोलला का अंजली? आदित्य। हा ठीक आहे, आता दोघांचेही माईक बंद ठेवा। ठीक आहे, तुमचं आदित्य तुझं अभिनंदन। आता आपण या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कसं पोहोचायचंय, आदित्य तुझं अभिनंदन का? तर सर्वात महत्वाचं, गणित सोपं आहे पण तू चारही पर्याय वाचलेस म्हणून तुझं अभिनंदन, आणि उत्तरही तुझं अचूक आलेलं आहे। आता हे उत्तर गणित सोपं आहे परंतु गणित सोडवताना आपल्याला आपल्या तक्त्याचा कसा उपयोग होणार आहे हेही महत्वाचं आहे। आता अगोदर पाहिलेला तक्ता आपल्याला माहितीये, मग एक रोजचे कागद किती आहेत, एक ग्रोसचे कागद हे तुम्हाला माहिती आहे, एक ग्रोस कागद म्हणजे 144 कागद बरोबर। त्यानंतर त्या पुढचे कागद आपले आहेत 84 कागद, त्याने वापरलेले कागद 84 आहेत, म्हणून 84 याच्यातून वजा करून टाका, है की नाही? वजा बाकी किती येईल आदित्य? 60। बघा आता आदित्य माईक बंद कर, आणि कधी कधी काय होतं आपण घाई गडबडीमध्ये हे गणित सोपं होतं पण आता हे 60 कागद एकच नंबरच्या पर्यायात आलेले, आपलं काम झालेले, आपण आपलं लक्ष याच्यावरती असतं किती कागद शिल्लक राहिले हे आपल्याला विचारलेलं आहे, मग आपलं गणित झाले, उत्तरही आपल्याला पहिल्या पर्यायात सापडले विद्यार्थी मित्रांनो। परंतु आपण पटकन पहिला पर्याय लिहितो आणि मग परीक्षा हॉलमधून बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण थोडस बारकाईने प्रश्नाकडे पाहतो तेव्हा लक्षात येतं, अरे 60 कागद म्हणजेच 5 डझन, 12 भागिले 60 भागिले 12, 12 पंचे 60, म्हणजे याच दुसरं उत्तर 5 डझन सुद्धा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। म्हणून आपण प्रश्न कितीही सोपा असू द्या, दो सर्व पर्याय नीट वाचा, दिलेल्या कृती व्यवस्थित करा, कच्चं काम करायला विसरू नका। माझी एक सवय आहे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा विद्यार्थी पेपर प्रश्नपत्रिका सोडवतात तेव्हा प्रश्नपत्रिका सोडून झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या ज्या उत्तरपत्रिका असतात त्या उत्तरपत्रिकेकडे मी कधीच जात नाही पहिल्यांदा, तर मी अगोदर कुठे जातो, मी माझ्या विद्यार्थ्यांना सूचना दिलेली असते गणिताच्या बाबतीमध्ये आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये, कितीही सोपं काम असू द्या थोडक्यामध्ये कच्चं काम करा, आणि कच्चं काम केल्यानंतर थोडस पुन्हा एकदा त्या कच्च्या कामाचं निरीक्षण करून अचूक उत्तर नोंदवा। मग मी कच्चं काम का पाहतो विद्यार्थ्यांचं अगोदर उत्तरपत्रिकेकडे जाण्याच्या पूर्वी, कारण कच्चं काम पाहिलं तर लक्षात येतं की याने नेमका पेपर कसा सोडवलेला आहे, आणि मग कच्चं काम जर व्यवस्थित असेल तर तो विद्यार्थी त्या प्रश्नाच्या अंतिम उत्तरापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचलेला असतो। म्हणून कच्चं काम कोणताही गणिताचं असेल बुद्धिमत्तेचं असेल प्रश्न सोडवताना अतिशय महत्वाचं असतं कच्चं काम। म्हणून याच आता आदित्यने सांगितलेलं उत्तर अगदी बरोबर आहे, आणि कुठलीही सुरुवात करताना आपण सोप्याकडून कठीणाकडे गेलं पाहिजे, या पद्धतीने गेलं तर मुलांनाही ते बोजर वाटत नाही, मुलांना त्या विषयाची आवड निर्माण होते, अरे मी तर हे करू शकतो, मग अशी एकदा मुलांना सवय झाली की त्यांच्यामध्ये जिज्ञासा निर्माण होते, मग कुठलाही काठिण्य पातळीचा प्रश्न सोडवण्यासाठी ते उत्सुक असतात आणि ते तो प्रश्न तो अचूकपणे सोडवण्याचा प्रयत्न करतात। आता पुढचा प्रश्न आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, प्रश्न असा आहे खालील पैकी अयोग्य जोडी ओळखा। प्रश्न तुम्ही लिहा विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त जोड्या लिहितोय म्हणजेच ते आपल्या प्रश्नाचे पर्याय आहे। प्रश्न सोपा आहे, खालील पैकी अयोग्य जोडी ओळखा। पहिला पर्याय आहे 2 डझन बरोबर 24 कागद, दुसरा पर्याय आहे 2 दस्ते बरोबर 48 कागद,
पर्याय तिसरा आहे दोन रिम बरोबर 860 कागद आणि पर्याय चौथा आहे एक ग्रोस बरोबर 144 कागद। प्रश्न फार सोपा आहे सर, 3 नंबर। हा अगदी बरोबर उत्तर दिलंय, आता का बरोबर उत्तर दिलंय, 3 नंबर हे उत्तर अगदी अचूक आहे, अभिनंदन। परंतु आपण तात्ता समजून घेतलेला आहे किंवा अंजली बोली, मला वाटतं अंजलीच ना का आदित्य, उत्तर कोणी दिलं होतं सर? मी आदित्य का अंजली? आदित्य ना, हा अंजली बोलत नाही, अंजली बेटा बोल आणि दोघांची माईक आता बंद ठेवा। पा आपण पेपर मध्ये उत्तर सोडवताना काय होतं, मुलं जर ढोबळ मानाने मुलांनी विचार केला तर पहिल्यांदा हा प्रश्न सोडवताना मी प्रश्न जो मांडलेला आहे त्याकडे लक्ष द्या, खालील पैकी अयोग्य जोडी ओळखा। मग पेपर मध्ये प्रश्न सोडवताना बाळांनो काय करायचंय, पहिलं आपलं काम आहे प्रश्न समजून घेणे, प्रश्न छोटा आहे त्यामधल्या अयोग्य शब्दाखाली तुमची रेषा पाहिजे, म्हणजे तुम्ही प्रश्न समजून घेतलाय, खालील पैकी अयोग्य जोडी ओळखा, अयोग्य खाली रेष मारा फक्त, मग आपलं टार्गेट फिक्स झालं, मला ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्यातली अयोग्य म्हणजे चुकीची असलेली जोडी आपल्याला शोधायची। जर का प्रश्न नीट नाही वाचला तर पहिल्या पर्यायाला तुम्ही उत्तर उत्तर लिहून मोकळे व्हा, योग्य अयोग्याचं जर योग्य वाचण्यात गेलं, म्हणून माझं टार्गेट आहे प्रश्नाला समजून घेणं, मग अयोग्य शब्दाखाली रेषा मारा। त्यानंतर काही मुलं काय करतात, प्रश्नाकडे गणितीय दृष्टीने पाहत नाही, फक्त पाहतात 2 डझन 24 कागद, 2 दस्ते 48 कागद, 2 रिम 860 कागद, 1 ग्रोस, मग त्यांना हे उत्तर चुकीचं वाटतं अंजली की ते सगळे 2-2 आले, मग हे सगळं ते बरोबर आहे आणि 1 ग्रोस म्हणजे 144 कागद। गणितीय दृष्टीने विचार न केला तर ते 4 नंबरचं उत्तर सुद्धा पटकन मुलं लिहून टाकतात। आता हे चूक काय आहे, तर इथं 2 रिम एका रिमचे कागद 480 आहे, मग 480 × 2 इथं 960 येणं अपेक्षित होतं, मग इथे 960 नाही तर इथं 860 दिलेलं आहे, म्हणून हे उत्तर चुकीचं आहे। ठीक आहे, जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे। अडीच दस्ते कागद अंजली आवाज येतोय का? एक कॉल आला होता एक, त्यामुळे आवाज डाऊन झाला असेल। अंजली आवाज येतोय? हो सर आवाज येतोय। अडीच दस्ते कागद वजा 2.5 दस्ते कागद, तुम्ही गणित लिहून घ्या, मी गणित पूर्ण लिहित नाहीये, 2.5 दस्ते कागद वजा 2.75 डझन कागद, अडीच दस्ते कागद वजा 2.75 डझन कागद बरोबर किती कागद? अडीच दस्ते कागद वजा 2.75 डझन कागद बरोबर किती कागद? आता उत्तर सांगू नका कोणी, अंजली तू पण नको सांगू, आदित्य तू पण नको सांगू, फक्त हे गणित सोडवताना बाकीचे जे मुलं आहेत आपल्या क्लासला पार्टिसिपेट झालेले त्यांच्याकडेही सर्वांकडे माझं लक्ष आहे। आता इतर जे मुलं आहेत तुम्ही दोन माझ्याशी बोलतायत, म्हणजे आपल्याला चाललेला जे आपला ऑनलाईन क्लास आहे त्या क्लासला तुमच्याकडून प्रतिसाद या 2-3 गोष्टीसाठी आवश्यक होता, तुम्ही काय करताय हेही माझ्या लक्षात येते, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही हे माझ्या लक्षात येते, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचतायत मी तुमच्यापर्यंत पोहोचतायत, म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण एक दोन मुलं त्यांचे माईक माझे मित्र आदरणीय पवार सर यांनी ऑन ठेवलेले आहेत,
इतरांनी असं बाळांना समजू नका की त्या दोनच विद्यार्थ्यांना का दिलं. आपण सुरुवातीचे क्लास पाहिलेत, मी दोन तीन क्लासला जॉईन झालो होतो, तर त्यावेळेस अनेक डिस्टर्ब शिकवणाऱ्याला पण डिस्टर्ब होत होता आणि ऐकणाऱ्याला पण डिस्टर्ब होत होता. त्यामुळे ते तांत्रिक बाबीमध्ये अतिशय छान नियोजन केलेलं आहे. इतरही सगळे तुम्ही गुणीच मुलं आहात. जसं आदित्य उत्तर सांगतोय तसं निश्चितच इतर मुलांचंही उत्तर तुमच्या वहीवरती रेडी असणार आहे, याबद्दल मला खात्री आहे. कारण तुम्ही सगळे अभ्यास करणारे, सातत्यपूर्ण अभ्यास करणारे, गुणवंत विद्यार्थी आहात. तुमची निवड परीक्षेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे, त्यामुळे इतरांनी कृपा करून कोणी नाराज होऊ नका. बघा, अडीच दस्ते कागद वजा पावणे तीन डझन कागद बरोबर किती कागद. आता पहिल्यांदा आपल्याला अडीच दस्ते कागद काढावे लागतील. माझ्या तक्त्याप्रमाणे एका दस्त्याचे कागद 24, अडीच कसा पूर्ण होतोय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जो दोन अधिक अर्धा म्हणजे अडीच. मग आपण एका दस्त्याचे कागद 24, मग दस्ते दोन आहेत, मग त्यात गुणिले दोन आणि वरचा अर्धा दस्ता त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे, अधिक 12. इथे एक पदावली तयार झाली. काय तयार झाली? एक पदावली तयार झाली. आणि या पदावलीचं उत्तर सोपं आहे. 24 × 48 आणि 48 × 12 = 60. म्हणजे अडीच दस्ते कागद म्हणजे 60 कागद. त्यानंतर पावणे तीन डझन कागद. चालता चालता एक सांगतो बघा, मुलांना 6, त्यानंतर 1.5 आणि 2.5. ह्या गोष्टीत फारशी अडचण येत नाही. तिथल्या शब्दाचा वापर करून 3 म्हटलं की 3 घ्यायचा, वर पाव टाकायचा. 2.5 म्हटलं की 2 घ्यायचे, वर अर्धा टाकायचा. 9.5 म्हटलं की 9 घ्यायचा आणि वर अर्धा टाकायचा. परंतु तो वरचा पाव अर्धा पाऊन कसा घ्यायचा हे त्या त्या घटकाशी संबंधित असतं. तुम्हाला किलोग्रॅम ग्रॅम विचारलं असेल तर त्यावेळेचा पाव पाऊन अर्धा पाव अर्धा पाऊन वेगळा असतो. मीटर सेंटीमीटरचा पाव अर्धा पाऊन वेगळा असतो. रुपये पैशाचा वेगळा असतो. तास मिनिटाचा वेगळा असतो. वर्षाचा सुद्धा वेगळा असतो आणि डझनचा सुद्धा वेगळा असतो. इथं डझनचा संबंध आहे. त्यानंतर पावणे तीन डझन म्हटल्यानंतर मी माझ्या विद्यार्थ्यांना फक्त असं केलं, मुलांना पावणे म्हटलं की चला मागे. मी त्यांना फक्त असं अंगठा दाखवून शिकवलं, पावणे म्हटलं की चला मागे. कोणाच्या मागे? आता पहा, पावणे 7. पावणे 7 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? पावणे 7. पावणे 7 मी त्यांना सांगतो दाखवलं, चला मागे. कोणाच्या मागे? 7 मागे. आता टाकायचा पाऊन. कोणाचा पाऊन? मीटरचा पाऊन. मीटरचा पाऊन किती? 75. झाले तुमचे पावणे 7 मीटरचे सेंटीमीटर तयार. फक्त मी एक अशी फक्त ही खूण वापरली. आता विद्यार्थी माझ्या अगोदर पावणे आलं का मला अंक दाखवतात, चला मागे. म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत. पुढे जाणं सोपं असतं पण मागे यायला थोडीशी अडचण येते. मग आता या ठिकाणी आपल्याला पावणे 3 डझन कागदचा विचार करायचा आहे. पावणे 3 डझन कागदचा विचार करायचा आहे म्हणजे आपल्याला मागे जायचंय. 2 डझन कागद पूर्ण आहेत. एका डझनामध्ये 12, 2 डझन पूर्ण आहेत आणि अधिक. आता पाऊन डझन कागद म्हणजे किती कागद? तर पाऊन डझन कागद, पाऊनला जसं मी तुम्हाला घड्याळ मित्र एक शिकवलाय, पहिल्या तासी केला घड्याळ मित्र शिकवला, हा 3 पाढा आहे. पा, वर्ष आणि डझन याचा वापर करताना आपल्याला अर्धा पाव पाऊन समजून घ्यायचा असेल. जसं मी तुम्हाला घड्याळ मित्र पहिल्या तासिकेमध्ये शिकवला होता, घड्याळ मित्र मध्ये तुमचा घड्याळ मित्र 15 पाढा आहे, तेव्हा वर्षाच्या संबंधीने किंवा डझनच्या संबंधीने आलं तर 3 पाढा आपण तयार केला. 3 म्हणजे पाव, त्यानंतर 3 × 6 म्हणजे अर्धा, त्यानंतर 9 पाऊन आणि पुढचे 12 पूर्ण. जास्त पाठांतराची गरज नाही, काही पाड्यांचा आधार घ्या. मग आता आपल्याला पावणे 3 डझन कागद जे घ्यायचे आहेत ते कागद एकूण किती होणार आहेत? पावणे 3 डझन कागद मध्ये 2 डझन पूर्ण, 1 डझनचे 12 कागद म्हणून गुणिले 2 आणि पाऊन डझन कागद म्हणजे 9. मग 12 × 24 आणि 24 × 9 = 33. आता आपलं मुख्य गणित काय आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. यांची वजाबाकी करायची, बरोबर.
यांची वजाबाकी केल्यानंतर किती उत्तर येईल अंजली? अंजली आदित्य किती उत्तर येईल? 27. तुम्ही फॉलो घेतलाय. उदाहरण सोपं होत, परंतु या उदाहरणापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काय करावं लागले? अर्धा, अडीच, दीड, पावणे हे शब्द समजून घ्यावे लागले आणि त्याचा वापर करून आपल्याला या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचता आलेलं आहे. म्हणजे कागद मापन सोपं जरी वाटत असलं तर त्यावेळी त्याचे जेव्हा अर्धा, पाव, पाऊन, पावणे अशा प्रकारचे शब्द त्या गणितामध्ये आलेले असतात तेव्हा आपल्याला त्याचे मूलभूत संबोध किंवा ते अर्धा पाव पाहून किती येतात हे माहिती असेल तर आपल्याला आपल्या उत्तरापर्यंत पोहोचण्याला फारशी अडचण येत नाही. त्यानंतर पुढे एकच लेखी उदाहरण घेऊया आणि थांबूया. आपली वेळ संपत आलेली आहे आणि मलाही थोडासा पेपर आहे मुलीचा, तिला घेऊन अगदी तास संपल्याबरोबर निघायचं आहे. तिचा 10:30 रिपोर्टिंगचा टाइम आहे म्हणून मी पुढे फक्त एक उदाहरण घेतो आणि थांबतो. पुढचं लेखी उदाहरण आहे एक, सर्वांनी ते माझ्यासोबत लिहून घ्या. 120 कागदांची एक वही बनवली. 120 कागदांची एक वही बनवली. तर अशा एक डझन वह्या बनवण्यासाठी, एकशे वीस कागदाची एक वही बनवली तर अशा एक डझन वह्या बनवण्यास किती ग्रोस कागद लागतील? किती ग्रोस कागद लागतील? मी उदाहरण परत सांगतोय कारण एवढ्या उदाहरणानंतर मी थांबणार आहे. 120 कागदांची एक वही बनवली तर अशा एक डझन वह्या बनवण्यास किती ग्रोस कागद लागतील? पर्याय लिहून घ्या. पहिला पर्याय आहे 1440 कागद. 1440 कागद. दुसरा पर्याय आहे 100 ग्रोस. 3रा पर्याय आहे 10 ग्रोस. आणि 4था पर्याय आहे 1440 ग्रोस. आदित्य उत्तर बरोबर सांगितलेलं आहे. छान, तुझं अभिनंदन. म्हणजे तुझं कागद मापनावरचे जे एकक आहे ते छान पाठ आहे. इतर जे विद्यार्थी आहेत त्यांनी मी दिलेल्या तक्त्याचा अचूक वापर करा. कागद मापन, माझी खात्री आहे, कागद मापन असेल, दिनदर्शिका असेल, काल मापन असेल, माझ्यावर जी जबाबदारी दिलेली होती ती मी माझ्या पद्धतीने पूर्ण करण्याचे प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा तुम्हाला निश्चितच चांगला फायदा होईल. आता बघा, आपल्याला 120 कागद उपलब्ध आहेत आणि वह्या बनवायच्या आहेत. 120 कागद आहे आणि एक डझन वह्या बनवायच्या आहेत. एक डझन म्हणजे 12. एक डझन वह्या बनवण्यास किती ग्रोस कागद लागणार आहे? मग एका डझन मध्ये 12 कागद असतात आणि आपल्याला एक डझन वह्या बनवायच्या आहेत. म्हणजे एक डझन म्हणजे पुन्हा 12 आल्यात, म्हणजे आपल्याला वह्या सुद्धा 12 बनवायच्या. याच उत्तर 12 0 0 12 2 24 2 12 1 12 2 14 हे उत्तर आलेलं आहे 1440 कागद. आदित्य तुझं अभिनंदन करावं तितकं थोडंच आहे बाळा. म्हणजे मला जे अपेक्षित आहे, मी ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना तू नक्कीच पाळतोयस म्हणून प्रतिसाद उत्तम येतोय. तर या ठिकाणी काय होतं, आपण गणित समजून घेऊन उत्तर लिहितो आणि आपण ही क्रिया व्यवस्थित केलेली असते हे उत्तर तुम्हाला पहिल्याच पर्यायामध्ये दिसतं बघा. 1440 कागद हे उत्तर तुम्हाला दिसलंय, परंतु आपल्याला उत्तर प्रश्न जर वाचला तर उत्तर आपल्याला विचारलेलं आहे ग्रोस मध्ये.
उत्तर कशामध्ये विचारलेलं आहे? ग्रोथ मध्ये विचारलेलं आहे. मग आता आपल्याला उत्तर ग्रोथ मध्ये विचारलेलं असल्यामुळे अंजली काय करावं लागेल? 1440 भागिले 144. व्हेरी गुड. 1440 भागिले 144. आता 144 ने का भागितलं? कारण अंजलीला माहिती आहे 1000 त्याच कारण आहे 1 ग्रोस बरोबर 144 कागद. म्हणून आपल्याला त्याला 144 ने भागणं आवश्यक आहे. आणि मग 144 ने भागल्यानंतर हा येणारा भागाकार आदित्यने सांगितलेला आहे. हा भागाकार सोडवल्यानंतर तुम्हाला मिळणार उत्तर 10 असणार आहे. 10 ग्रोस तयार झाले म्हणून आदित्यने सांगितले. जर निरीक्षण केलं तर जर आपण काढतो सगळं काढतो आणि पर्याय जर व्यवस्थित पाहिला नाही तर माझा दुसरा पर्याय 100 ग्रोस होता. एका शून्याचा फरक आहे. हा शून्य सुद्धा कधी कधी बाळांनो आपल्याला फसवतो. आपण घाई गडबडीत असतो किंवा प्रश्न काही विद्यार्थ्यांना सोपा वाटतो म्हणून पर्याय नीट वाचा. त्यानंतर चौथ्या पर्यायाकडे गेलं तरी काही विद्यार्थी चौथा पर्याय सुद्धा लिहू शकतात बघा. कारण त्यांनी पहिली क्रिया करून 1440 हे उत्तर काढलेलं आहे. उत्तरही ग्रोस मध्ये विचारलेलं आहे. त्यांना इथं ग्रोस सुद्धा दिसते म्हणजे काही विद्यार्थी चौथा पर्याय सुद्धा लिहू शकतात जो की चुकीचा आहे. पहिला पर्याय सुद्धा लिहू शकतात जो की चुकीचा आहे. काही विद्यार्थ्यांनी सगळं काम चांगलं केलंय परंतु पर्याय पाहताना 100 की 10 हे नीट पाहिलं नाही. ते विद्यार्थी 100 सुद्धा लिहू शकतात परंतु तोही पर्याय चुकीचा आहे. म्हणजे प्रश्न सोपा आहे. आपण मेहनत खूप करतो परंतु केलेल्या मेहनतीचं परीक्षेमध्ये परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर चांगल्या यशामध्ये रूपांतर करायचं असेल तर जितका अभ्यास महत्वाचा आहे बाळांनो तितकाच तुम्ही परीक्षा हॉलमध्ये पेपर सोडवताना शांत डोकं ठेवून व्यवस्थित कच्चं काम करून आपण केलेल्या अभ्यासाचा अचूक त्या ठिकाणी वापर केला तर नक्कीच आपण यशापर्यंत पोहोचू शकतो अशी आमची सर्व टीमची खात्री आहे. आणि तुम्हा गुणवंत विद्यार्थ्यांना मला वाटतं जवळजवळ त्या ग्रुपला 500 विद्यार्थी आहेत त्यापैकी किती बरेचसे विद्यार्थी जॉईन होत आहेत आणि चांगलं काम एक चांगली दिशा या ठिकाणी मिळालेली आहे. पुन्हा एकदा आजच्या माझ्या शेवटच्या सत्रामध्ये सर्वांना येणाऱ्या 20 जानेवारीची तुमची नवोदयची परीक्षा असेल, फेब्रुवारीमध्ये होणारी तुमची शिष्यवृत्तीची अंतिम परीक्षा असेल या परीक्षेसाठी माझ्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. त्यानंतर पुन्हा एकदा या प्रोसेसमध्ये असलेली हा एक दिशादर्शी प्रकल्प राबवणारी संपूर्ण टीम, त्या टीम मधले असलेले संपूर्ण पद अधिकारी